कोरटकराची कोल्हापूरमध्ये कोर्टामध्ये सुनावणी सुरू झालेली आहे। आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय। कोरटकरला कोर्टामध्ये हजर करण्यात आले आणि कोल्हापूर कोर्टामध्ये आता सुनावणीला सुरुवात झालेली आहे। कोरटकरच्या 5 दिवसांची पोलीस कोठडीची मागणी करण्यात आलेली आहे। आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय। 3 दिवसाची त्याला पोलीस कोठडी होती आणि त्याची मुदत आज संपलेली आहे। कोरटकरच्या वाढीव पोलीस कोठडीची मागणी आता न्यायालयामध्ये करण्यात आलेली आहे। सध्या या कोल्हापूर कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे। तर कोरटकर प्रकरणी कोल्हापूर कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे। वाढीव पोलीस कोठडीची मागणी करण्यात आलेली आहे। कोरटकर संदर्भात आणखी चौकशी करायची आहे। त्याला कुणी मदत केली, नातेवाईकांनी आणि मित्रांनी त्याला मदत केली, त्यासाठी 2 आलिशान गाड्यांचा सुद्धा त्याने वापर केलेला होता आणि त्याच्या चौकशीसाठी नागपूरमध्ये एक पथक रवाना झालेलं आहे आणि त्यामुळे अधिक चौकशीसाठी वाढीव कोठडी देण्याची मागणी आता कोर्टात करण्यात आलेली आहे।